मित्रांनो, पहिल्या ट्रिपिक आपल्याक एवढे भेटले बघा. हे मोठे हे मी बांधतलंय आता आणि बारक्यात ते बांधणे नाही. दाखव तरी. हा मोठी आहे मस्त. चल टाक आतमध्ये तशी. आता ह्याच्या आधी मोठी बरी गावली ना, त्याच्यात बघूया. चल. हा मोठी आहे टाक. पकडे पुढे दाखव. खाली बघ बघ. हा मस्त मोठी करू. बस खाली. सरळ कर मोठा. बंद कर. कसले काढता मम्मी ते बघ आणि तू. मित्रांनो, सृष्टी ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर नेहमीप्रमाणे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जातो कुर्ले पकडू. ऍक्च्युली जायचं नव्हता, एक मित्र येऊचो होतो. त्याच्यासाठी मी आणलेले मोरीची चांबडी आणलेले कुर्ले पकडूसाठी. त्याचा फोन लावतोय तो लागणार नाही सकाळपासून. काहीतरी गायब वाटता. तर म्हटलं ते फुकट जातले म्हणून आता सृष्टी मी आणि आज श्रेयस येलो. श्रेयसच्या नशीब बघूया काय असं काय कुर्ले गावचं काय. तर आम्ही आता जातलो कारण नंतर मग 2 दिवस जाऊक नाही गावाचा. भावाचं लग्न वगैरे त्यामुळे जाऊ गावाचा ना म्हणून आज आता आई सांगलं म्हणून जाऊया म्हटलं. तर आता आम्ही निघतो. चला याच्या पुढचं सगळं श्रेयस करीत. आता मी होडी बोलवतोय. हवा पण जोरदार. चला तर आता बघूया आपल्या काय कुर्ले भेटतात काय. चला. कापून घेता दाखव गो. हे बघा छोटे छोटे तुकडे करून घेता आणि ते नंतर बांधून घेताला. ती होडी ओलवताय. श्रेयसने कॅमेरा पकडला ना कारण आज वारो भरपूर आणि पण मनाक लागलो मी येतोय म्हटलं चल. तर जाऊन बघूया. आपल्याला अजून बराच लांब जाऊचा. पटकन आम्ही आता पगोले टाकूच्या जाग्यावर येलो. इथून पुढून चालू करतो. आधी बांधून घेता सृष्टी. सगळे बांधण झाले की नंतर एकदमच टाकूक घेतलो कारण नंतर मग थांबाचा लागता. तर आधी अर्धे बांधण झाले अर्धे बांधाचे आहेत. ते सावळेक थांबान बांधण घेतलो आणि मग टाकूक सुरुवात करतलो. ते मस्त. बाबू धरतलो. बाबू पगोले उचलतलो आता. बरोबर ना. तर मित्रांनो, आता पगोले टाकून घेतो. चला सृष्टी टाकता. ऊन लागता म्हणून मस्त ह्या केल्या. कोण बघल्या तर भिया त्याला भूतीला म्हणतले. मालवणी भूत अडकाक जाता. बाहेर जाऊया ह्याच्या.
मित्रांनो आता बरंच वेळ झालो आम्ही या झाडाच्या सावलीत बसलेलो. आता सृष्टी व्हिडिओ करीत, श्रेयश पगोले उचलीत, मी होडी ओलवतोय. आता आम्ही पगोले उचलूक घेतलो. हे बघा इथून सुरुवात करतलो. तर चला आता बघूया काय आपल्या कुर्ले भेटतात ते. सृष्टीजवळ मोबाईल देतोय आणि जरा आज वारो हा त्यामुळे माका पकडूक गावाचं नाही. अरे ह्या बाजून घे लवकर. कुर्ली भेटली, दाखव कुर्ली दाखव. हे बघा मोठ्या तर मित्रांनो आपल्या एक कुर्ली भेटली, बरी आहे साधारण. अरे वा, ह्याच्यात दोन भेटले, ते बारक्याच्यात टाक. हा पकड. टाक. काय दाखव आपल्या दोन पगोले, तिसरी असं गेले. एक जाऊ दे, गेले लहान होते. टाक. लहान कुर्ले होते. हळूहळू उचललं असतं सगळ्यात जातले. ह्याच बाजून उचल. घे मोठ्या ह्याच्यात टाक. मोठी आहे ना, टाक. अरे मोठ्या ह्याच्यात थांब अकडे टाक. पुढे टाक. अडकली का घोडी काढता. हा चल बस. आपल्या खाली वागा. तू पण वाग. काय जण आहे. हा पकडू नको खाय, एक तर वारो लागतं. चल असा घे बारक्या डब्यात घे. पडतली पुढ्यात घे आधी आतमध्ये. जमतले ना तुका उचलूक, नाही तर मम्मीच सांगतोय उचलू. टाक. बघ सरळ टाक. चल जाऊन ते करतो. उचल. मोठी आहे बघ, दोन मोठे. दाखव कडे मम्मी. दिसत गावले बघ भारी. टाक डब्यात, मोठ्या डब्यात. टाक लवकर. मस्त गावले ना. पण पटकन उचलायची. हा कुर्ली बिरली असली मोठी तर जातली नाहीत. आणि आतमध्ये घ्यायची डायरेक्ट. घोडी येत आधी. थांब पुढे पकड. किती टाक बारक्या लवकर. टाक खाली टाक पकडली टाक. काय खाली पडले ते टाक गोदाब्यात. मित्रांनो दोन कुर्ले खाली पडले. श्रेयसची घाई झाली. चावतात काय करतो. घाबरलो. दोन तीन कुर्ले गावल्यावर. पाय वर करून राहू, नाही तर धरतील. तो पण तू चला इथे आता बघले.
थांब गडगडाव नको. उचल उचल असं. अरे वा मोठी गावली बघ. दाखव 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 तरी. हा मोठी आहे मस्त. चल टाक आतमध्ये. तशी नाही जवळ हात पकडायचो. बघ अडकली नाही पण ना पडली. टाक पगोली टाक खाली. सारखी टाक. उचल पगोली उचल परत. हा टाक खाली आता सरळ. हा चल टाक टाक. मम्मी गावात नाच कुरली ती ओढीत पडलेली आवली. लहान टाकून दे नको घेऊ. तसं ना आतमधले वतून टाकायचे बघुल्यातले. चल आता सोड. नाही तिथे परत हेच खायला बसतले. बोयटा बघ. पुढे बघ असा. अरे वा किती बघ. 3 4 दाखव. बारक्या टाकायचे. अरे दोन चांगले आहेत ना. घे मग बघूया. सारखे हळूहळू पाय वर कर. 2 3 कुर्ले इले काय श्रेयसला टाकूकच जमत नाही. मग अभि आता तो वर बसलो होतो बघा. आता पायाखाली त्याच्या पडली. सृष्टी पकडता. आता बघूया. आता पण बरी गावली. वारे काय झालं रे देवा देवा. थांब थांब पुढे उचल. उचल असं. मस्त मोठी दाखव दाखव दाखव. या नको काय दिसत मोठी. मोठी गावली. त्याच्या आधी मोठी बरी गावली ना. त्याच्यात बघूया. चल हा मोठी आहे टाक. ह्या बाजून टाक. ह्या बाजून पगोली. हा टाक. आता बघूया. अशी बाहेर टाकीत जाऊ नको कुर्ले. मम्मी कामाक लावतो. लहान नको घेऊ लहान. टाकून दे. वत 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 लवकर. अरे चल चल टाक लवकर. होळी पुढे जातली. अरे वतून टाकायचे लहान असले तर. नाही तर ते बस असे बघ. मम्मा वतय बघ. अशी वतून टाकायचे. वांदे करशी. ह्या बाजून घे. या बाजून घे. अरे वा हे घे. आता बारक्या डब्यात घे. बारक्या डब्यात. हा माहिती आहे. घे चल. मोठी चल. मला मोठ्यात घे. नाही तर वत पट करून वत. चल होडी पुढे आता. ती बारक्यात घे. टाक. ह्या बाजून टाक. 2 पगोले राहू दे आपल्याला. चल थोडी घे घे. बांधा घे. मोठे टाक. टाक. ओके खाली बस. मोठी केवढी मोठी आहे बघ. मस्त. मोठी आहे ना. मस्तच आहे. जाणारच होती मम्मी. सरळ दाखव. वर धर. चल त्याच्याकडे. गाव आहे ना.
जाणारच होती. कशी गावली एकदम कडक. मित्रांनो पहिल्या ट्रिपिक आपल्याक एवढे भेटले बघा. हे मोठे हे मी बांधतलंय आता आणि बारक्यात ते बांधणे नाही. भरपूर टाइम जातं ते बांधाक. हे बांधतलंय तर जरा बांधान घेत आहे तर मागचं सूद दे असं आता. शेवटची गावली ती बरी आली. हे बांधता ती शेवटची काय. हो हो. हे घरी जाऊया चला. चल मोठी असतली बघ. हे बघ हे घे मोठ्या डब्यात घे. एक बघ बघ पडतली बाहेर येतली. वर रव ती बघ ती टाक होत. मोबाईल बंद कर. एक गावली ना आपल्या पहिली बघली दिसणार. सरळ बघ लागत नाही तुझ्या डोळ्यात बिळ्यात जायचं. घे चल उचल. घे बार हे टाक मोठ्या डब्यात टाक. मग ते टाक. दोन होते ना. ते मोठ्या डब्यात दाखव. होय उठान गेला का तो मोबाईल सगळं हलवतो. लहानच काढतात सगळे. ते बारक्या डब्यात घे. खाली टाकतेला खाली टाकतेलच. हा टाक. एक त्याची मोठी कुठली आहे. हे मोठी आहे. दाखव अशी अशी दाखव. वर टाकला. हा बरी आहे. टाक वर दादा. खाऊकच येतो. टाक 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 चल. खतरनाक काढ मोठी आता. कसली नाही बारकी. चल नको नको टाकून दे टाकून दे नको घेऊ. टाक लवकर रे. आता आता गोंधवतलच बघली. गोंधवतलसच काय शालू त्याचा. टाक सोड. झाली बस. घेते घे. साधारण होत बर. टाक टाक नाही त्याचं जाऊन दे. टाक.
खाऊन गेली. बांधते काय खाऊन. वाघ बघा खाली कपाळ फुटताला. वाकान जाऊचं लागता हैसून. बापरे. घे उचल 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 इकडून. बिन तेरे क्या यारा मेरा साहिबा तू मैं मिर्जा तेरा. मित्रांनो आता आम्ही 2 ट्रिपी मारलो. आता ही शेवटची ट्रिप उचलतो. आता सृष्टी उचलतला आणि श्रेयश व्हिडिओ करीत. बघूया कारण काय मोठे कुर्ले गावले नाही, सगळे बारके बारकेच गावले. त्यामुळे कंटाळ येलो आता. त्यामुळे जाऊया आता घरी. संध्याकाळ होय तिली आता. चला तर सृष्टी उचलून देत. मी होडी ओलवतोय आणि श्रेयश व्हिडिओ करीत. चल मस्त भारी. बघ दाखव कडे पुढे दाखव. खाली बघ बघ. मस्त मोठी करून बस खाली. सरळ कर माझा. बंद कर. 2 काढल्या. एकदाच दाब रे बाबू. घे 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 घे. एक चांगली आहे ना. घे. एक बरी आहे ना मोठी. ती टाकून दिला. एक मोठी गावली. बघलो मम्मी कसले काढता मोठे मोठे. सरळ धर कॅमेरा. बघ कसं धरत. इकडे तकडे बघू नको तू. कॅमेरा मग हलवतस. मम्मी बघ कसले काढता मोठे मोठे. होय हो. होय हो. मग चिडवतो ना पप्पा. कसले काढता मम्मी ते बघ. आणि तू बारके बारके काढलेस ना ते. खतरनाक काढल्या मम्मी. कसले काढताय मला मम्मी बघ. 2 2 3 3. ओगली तोडतलं आहे तसा. बंद कर बाबू. नको घेऊ नको घेऊ. बघूया कसले काढतात ते. बघ तरी गेली. काढा मोठी येऊ होई. खुदा पहाड निकला चुहा. चल ते बांधण टाक. त्या बाजू. आता सगळे पहिले गावले मोठे. आता सगळे पिरकुलो गावतात. मोठे गाव. बारकी बारकी पिल्ला. श्रेयसने सगळे पिल्लाच काढल्या. मी पहिल्या ट्रिपीत खूप काढले मोठे. मोठी बघ. कसले काढल्यान बघलं. मम्मी तर लग बरा होता रे. मी पहिल्या ट्रिपीत पण बरे काढलोय. पहिल्या ट्रिपीत मोठे मोठे काढले मी. मोठे कसले 2 3च मोठे होते. 2 3 काय 5 6 मोठे होते. गंधनीत 1 किलो मम्मीने आता काढल्या अर्ध्या पगोल्यात.
2 किलो काढल्या. आम्ही पण पहिल्या याच्यात अर्ध्या बघोला 3 किलो तरी लस मोठे काढलंस. हा मग खाल्लं तू सकाळी. आता बघूया केवढी काढता मम्मी. बघूया मोठी काढ. अरे वा, मोठी काढल्यान, काढल्यान. घे, घे, लयच बरी मोठी आहे. काढली. एक लहान पण एक बरी आहे. रशाक काढल्यान रशासारखी रसो भारी. कोणाक खाव आमका ती पकडली घ्या ती गो. पिचू त्यात काय नाही. आता बघूया मम्मी काय काढता. शिवा काढता. काय अरे ती काढता. नको ठेव, टाकून दे. सगळ्यात लहान लहानच गावतात ना. हिरवी कुरली होती काय होती पिल्लू. घे हा बरी आहे घे घे. बरिया. एक नंबर. एक नंबर अशी ना. तू चल. झोप येऊ लागली आता. घ्या पटकन घ्या. चिंगळे उडी मारतो. घे ती घे. एक घे एक नाही घेतलं तरी काय. घे ती पडली. लहान होती. या बाजून घ्या. ह्या बाजून चिंगळे उडी मारतो. खाल्या नाही असं. बरी आहे घे घे. तर मित्रांनो आता आपले 4 पगोले शिल्लक रावलेत उचलूचे. ते उचललं काय घरात जायचं आपण. तर बघूया 4 पगोले अजून काय गावतात. पहिले 2-3 बरे गावले. मोठे मोठे 4-5 गावले. माणूस बदलला ना उचलणारा. आता बघूया आता काय गावतात. असत ना. चल चल चल. बरेच अरे बापरे. कडे रे राहू दे. बघूली घे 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 घे. हाय हा असा असा लहान होते ना. कॅमेरामॅन आता कंटाळलेलो. कॅमेरामॅनाक आता चाय होई झाली. भुकेलेलो आता जाऊन मॅगी खा. इथे बघू चल चल. सारखं पकड. शेवटची पकडली आता. ही एक झाली का अजून एक घे. ती बरी आहे. रशावाल्यांचा बरी आहे. आम्ही चौरशवाली. सारखं धर बघ. मम्मी अर्धीच दिसता कपाळात दिसत. इकडे तकडे बघू नको तुम्ही. काय ना. अरे वा बरी आहे बरी आहे बरी आहे. तर मित्रांनो आता आपले उचलून झाले. आता जाऊया. त्याच्यानं आता जाऊ का होताना बंद कर रे आणि खाली बस. तर मित्रांनो आपल्या थोडेसे कुर्ले भेटले. 2-3 किलो होतील. आता आम्ही घरी निघालो. ड्रायव्हर बदलले. बोलवतात बघूया आता काय वडी काढतो. चल पटापट म्हणून जेव खाया भरपूर. चल. वाऱ्यात माका वाटणार नाही का जाय थोडीशी. चला तर मग आता
बघूया मोबाईल पण स्विच ऑफ होतिलो, चार्जिंगच नाही. आपल्या कुर्ले भेटले ते नंतर दाखवते तुमका. आता आधी चार्जिंग लावतलंय त्याच्यानंतर दाखवते. चला आधी जाऊया. ड्रायव्हर काय खऱ्यातलं दिसणार नाही. नका ऑर्डर हा ते आता देतलंय. वर बघूया याच्यात ते मोठे एवढे आपल्याक साधारण मोठे भेटले ते आपल्याक आता देऊचे आहेत. तर व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल